नमः संस्कृताय. नमस्कार विद्यार्थी मित्र. मागच्या तासाला आपण विद्यार्थ परस्मैपदी धातू, परस्मैपदी प्रत्यय, त्याप्रमाणे चालणारे धातू या सर्व गोष्टींचा या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. आजच्या तासाला आपण विद्यार्थ आत्मनेपदी प्रत्यय आणि आत्मनेपदी धातू या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पहा, आत्मनेपद विद्यार्थ प्रत्यय. इत, इयाताम, इरन प्रथम पुरुष. इताह, इयाथाम, ईध्वम मध्यम पुरुष. इय, इवही, इमही उत्तम पुरुष. असे हे विद्यार्थ आत्मनेपदाचे प्रत्यय आहेत. परस्मैपद आणि आत्मनेपदाचे प्रत्यय पाहिल्यानंतर आपणाला एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल की विद्यार्थाचे दोन्हीही प्रत्यय, दोन्हीही म्हणजे परस्मैपद आणि आत्मनेपद, हे दोन्हीही प्रत्यय ई कारादी आहेत. म्हणजे ई या स्वराने सुरू होणार असल्यामुळे प्रत्येक धातूच्या अंगामध्ये गुणसंधीचा बदल या ठिकाणी होतो. म्हणजे गुणसंधीनं त्यांचा एक असं रूप या ठिकाणी तयार होतं. आता प्रत्यक्ष आपण पहिल्या गणातला रम धातू या ठिकाणी इथं अभ्यासणार आहोत. पहा, रमेत, रमेयाताम, रमेरन प्रथम पुरुष. रमेताह, रमेयाथाम, रमेध्वम मध्यम पुरुष. रमेय, रमेवही, रमेमही उत्तम पुरुष. आता सर्वनाम आणि क्रियापदांच्या जोड्या पहा. सह रमेत, तौ रमेयाताम, ते रमेरन प्रथम पुरुष. सा रमेत, ते रमेयाताम, ताहा रमेरन प्रथम पुरुष. त्वम रमेथाह, युवाम रमेयाथाम, यूयम रमेध्वम मध्यम पुरुष. अहम रमेय, आवाम रमेवही, वयम रमेमही उत्तम पुरुष. त्यानंतर आहे चौथ्या गणातला मन धातू. मन्नेत, मन्नेयाताम, मन्नेरन प्रथम पुरुष. मन्नेथाह, मन्नेयाथाम, मन्नेध्वम मध्यम पुरुष. मन्नेय, मन्नेवही, मन्नेमही उत्तम पुरुष. सर्वनाम आणि क्रियापद जोड्या. सह मन्नेत, तौ मन्नेयाताम, ते मन्नेरन प्रथम पुरुष. सा मन्नेत, ते मन्नेयाताम, ताहा मन्नेरन प्रथम पुरुष. त्वम मन्नेताह, युवाम मन्नेयाथाम, यूयम मन्नेध्वम मध्यम पुरुष. अहम मन्नेय, आवाम मन्नेवही, वयम मन्नेमही उत्तम पुरुष. त्यानंतर आहे सहाव्या गणातला दिश धातू. दिशेत, दिशेयाताम, दिशेरन प्रथम पुरुष. दिशेथाह, दिशेयाथाम, दिशेध्वम मध्यम पुरुष. दिशेय, दिशेवही, दिशेमही उत्तम पुरुष. सर्वनाम आणि क्रियापद जोड्या पहा. सह दिशेत, तौ दिशेयाताम, ते दिशेरन प्रथम पुरुष. सा दिशेत, ते दिशेयाताम, ताहा दिशेरन प्रथम पुरुष. त्वम दिशेताह, युवाम दिशेयाथाम, यूयम दिशेध्वम मध्यम पुरुष. अहम दिशेय, आवाम दिशेवही, वयम दिशेमही उत्तम पुरुष. त्यानंतर आहे दहाव्या गणातला मंत्र धातू. मंत्रयेत, मंत्रयेताम, मंत्रयेत, मंत्रयेयाताम, मंत्रयेरन प्रथम पुरुष. मंत्रयेथाह, मंत्रयेयाथाम, मंत्रयेध्वम मध्यम पुरुष. मंत्रयेय, मंत्रयेवही, मंत्रयेमही उत्तम पुरुष. आता सर्वनाम आणि क्रियापदांच्या जोड्या पाहूयात. सह मंत्रयेत, तौ मंत्रयेयाताम, ते मंत्रयेरन प्रथम पुरुष. सा मंत्रयेत, ते मंत्रयेयाताम, ताहा मंत्रयेरन प्रथम पुरुष. त्वम मंत्रयेथाह, युवाम मंत्रयेयाथाम, यूयम मंत्रयेध्वम मध्यम पुरुष. अहम मंत्रयेय, आवाम मंत्रयेवही, वयम मंत्रयेमही उत्तम पुरुष. अशा पद्धतीनं हे विद्यार्थाचे आत्मनेपदी धातू या ठिकाणी आपल्या प्रत्ययाप्रमाणे चालतात. आता या पहिल्या गणातील धातूप्रमाणे चालणारे काही धातू इथं या ठिकाणी आपण पाहूया. म्हणजे हे सर्व धातू तुम्हाला सोडवण्यास काही अडचण या ठिकाणी येणार नाही. रम धातूप्रमाणे चालणारा धातू आहे वंद,
एक आप म्हणजे पहिला गण आत्मनेपदी पहा. वंदेत वंदेयाताम वंदेरन प्रथम पुरुष, वंदेताः वंदेयाथाम वंदेध्वम मध्यम पुरुष, वंदेय वंदेवही वंदेमही उत्तम पुरुष. त्यानंतर आहे लभ धातू. लभेत लभेयाताम लभेरन प्रथम पुरुष, लभेताः लभेयाथाम लभेध्वम मध्यम पुरुष, लभेय लभेवही लभेमही उत्तम पुरुष. त्याच्यानंतर आहे सेव धातू. सेवेत सेवेयाताम सेवेरन प्रथम पुरुष, सेवेताः सेवेयाथाम सेवेध्वम मध्यम पुरुष, सेवेय सेवेवही सेवेमही उत्तम पुरुष. असे हे पहिल्या गणातले धातू आहेत. त्यानंतर चौथ्या गणातला मन धातूप्रमाणे चालणारा धातू आहे युध. युद्धेत युद्धेयाताम युद्धेरन प्रथम पुरुष, युद्धेताः युद्धेयाथाम युद्धेध्वम मध्यम पुरुष, युद्धेय युद्धेवही युद्धेमही उत्तम पुरुष. त्याच्यानंतर आहे विद. विद्येत विद्येयाताम विद्येरन प्रथम पुरुष, विद्येताः विद्येयाथाम विद्येध्वम मध्यम पुरुष, विद्येय विद्येवही विद्येमही उत्तम पुरुष. त्यानंतर आहे पदधातू. पद्येत पद्येयाताम पद्येरन प्रथम पुरुष, पद्येताः पद्येयाथाम पद्येध्वम मध्यम पुरुष, पद्येय पद्येवही पद्येमही उत्तम पुरुष. सहाव्या गणातील दिशधातूप्रमाणे चालणारे काही धातू पाहूयात. पहिला धातू आहे या ठिकाणी विंद. याचा अर्थ होतो मिळवणे. पहिल्या गणातला विद धातू वेगळा आणि दुसरा सहाव्या गणातला विंद धातू वेगळा आहे. पहिल्या गणातील विद धातूचा अर्थ होतो जाणणे आणि सहाव्या गणातील विंद धातूचा अर्थ होतो मिळवणे. दोन्हीमध्ये थोडासाच फरक आहे, पण रूप लिहित असताना आपलं सगळंच चुकतं, म्हणून धातू व्यवस्थित या ठिकाणी समजून घ्या. पहा. विंदेत विंदेयाताम विंदेरन प्रथम पुरुष, विंदेताः विंदेयाथाम विंदेध्वम मध्यम पुरुष, विंदेय विंदेवही विंदेमही उत्तम पुरुष. त्याच्यानंतर आहे मुंच. मुंचेत मुंचेयाताम मुंचेरन प्रथम पुरुष, मुंचेताः मुंचेयाथाम मुंचेध्वम मध्यम पुरुष, मुंचेय मुंचेवही मुंचेमही उत्तम पुरुष. त्यानंतर आहे सिंच. सिंचेत सिंचेयाताम सिंचेरन प्रथम पुरुष, सिंचेताः सिंचेयाथाम सिंचेध्वम मध्यम पुरुष, सिंचेय सिंचेवही सिंचेमही उत्तम पुरुष. त्याच्यानंतर आहे ध्रिय. ध्रियेत ध्रियेयाताम ध्रियेरन प्रथम पुरुष, ध्रियेताः ध्रियेयाथाम ध्रियेध्वम मध्यम पुरुष, ध्रियेय ध्रियेवही ध्रियेमही उत्तम पुरुष. त्यानंतर आहे म्रिय. म्रियेत म्रियेयाताम म्रियेरन प्रथम पुरुष, म्रियेताः म्रियेयाथाम म्रियेध्वम मध्यम पुरुष, म्रियेय म्रियेवही म्रियेमही उत्तम पुरुष. अशा पद्धतीनं सहाव्या गणातले हे धातू दिशधातूप्रमाणे चालतात. आता दहाव्या गणातील मंत्रधातूप्रमाणे चालणारे काही धातू आपण या ठिकाणी इथं पाहूया. पहिला धातू आहे मृग. मृगयेत मृगयेयाताम मृगयेरन प्रथम पुरुष, मृगयेताः मृगयेयाथाम मृगयेध्वम मध्यम पुरुष, मृगयेय मृगयेवही मृगयेमही उत्तम पुरुष. त्यानंतर आहे अर्थ. अर्थयेत अर्थयेयाताम अर्थयेरन प्रथम पुरुष, आंत्रयेत अर्थयेताः अर्थयेयाताम. वाऱ्यामुळे थोडंसं पान हल्लं. अर्थधातू आपण परत एकदा पाहू. पहा.
अर्थ येत, अर्थ एयाताम, अर्थ एरन प्रथम पुरुष, अर्थ एथाहा, अर्थ एयाथाम, अर्थ एध्वम मध्यम पुरुष, अर्थ एय, अर्थ येवही, अर्थ येमही उत्तम पुरुष. त्यानंतर आहे पूज, पूजयेत, पूज एयाताम, पूज एरन प्रथम पुरुष, पूजयेताहा, पूज एयाथाम, पूजयध्वम मध्यम पुरुष, पूजयेय, पूजयेवही, पूजयेमही उत्तम पुरुष. त्याच्यानंतर आहे कथ धातू. कथयेत, कथयेयाताम, कथयेरन प्रथम पुरुष, कथयेथाहा, कथयेयाथाम, कथयेध्वम मध्यम पुरुष, कथयेय, कथयेवही, कथयेमही उत्तम पुरुष. त्याच्यानंतर आहे भक्ष. भक्षयेत, भक्षयेयाताम, भक्षयेरन प्रथम पुरुष, भक्षयेताहा, भक्षयेयाथाम, भक्षयेध्वम मध्यम पुरुष, भक्षयेय, भक्षयेवही, भक्षयेमही उत्तम पुरुष. त्यानंतर पुढचा धातू आहे गण. गणयेत, गणयेयाताम, गणयेरन प्रथम पुरुष, गणयेताहा, गणयेयाथाम, गणयेध्वम मध्यम पुरुष, गणयेय, गणयेवही, गणयेमही उत्तम पुरुष. त्यानंतर आहे ताड. ताडयेत, ताडयेयाताम, ताडयेरन प्रथम पुरुष, ताडयेताहा, ताडयेयाथाम, ताडयध्वम मध्यम पुरुष, ताडयेय, ताडयेवही, ताडयेमही. अशा पद्धतीनं हे विध्यर्थ आत्मनेपदी या ठिकाणी धातू चालतात. हे सर्व धातू तुम्हाला सर्वांना या ठिकाणी लिहून ग्रुपवरती या ठिकाणी टाकायचे. या सर्व धातूंमध्ये परस्मैपदी असतील किंवा आत्मनेपदी असतील. जर तुम्हाला कोणती अडचण असेल तर तुम्ही मला वैयक्तिकपणे विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं आपण या ठिकाणी थांबू. राहिलेला भाग आपण नंतरच्या तासाला पाहूयात. धन्यवाद.